आज या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर आडगावराजा, उमरत, पांगरी उगले ज्या ज्या ठिकाणी वन विभागाचं जंगल आहे त्या जंगलाच्या आजूबाजूला जी गावं आहेत त्या गावाच्या लागून जी काही शेतजमीन आहे त्या शेतजमिनीवर शेतकऱ्यांनी पेरलेल्या शेता उभ्या पिकामध्ये वन विभागाचे जे रोही आहेत वन्य प्राणी हे संपूर्ण पीक उद्ध्वस्त करीत आहेत। या ठिकाणी शेतकऱ्यांना याचा खूप मनस्ताप सहन करावा लागत आहे। विभागाचे जे प्राणी आहेत ते येऊन एका दिवसात संपूर्ण माल उद्ध्वस्त करीत आहेत। त्यामुळे वन विभागाने या वन्य प्राण्याचा तात्काळ बंदोबस्त करावा, अन्यथा आम्ही सर्व शेतकरी पोलीस स्टेशनला त्या फॉरेस्ट विभागाच्या अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करू आणि त्याचा पंचनामा करण्यासाठी आम्ही पोलीस महसूल प्रशासनाला या ठिकाणी जाब विचारण्यासाठी आलेलो आहोत। तरी या ठिकाणी प्रशासनाला आमची कळकळीची विनंती आहे, तात्काळ वन परिक्षेत्र अधिकारी उपविभाग देऊळगाव या अधिकाऱ्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून येऊन शेताच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मी या ठिकाणी विनंती करतो। की वन्य प्राण्याचा एवढा त्रास शेतकऱ्याला झालेला आहे, ते रोही एका शेतामध्ये जवळपास उमरत गावच्या शिवाराचा जर विचार केला, आडगावराजाचा, पांगरी, पळसखेड, त्याचबरोबर सावखेड, तेजन, पिंपरखेड, वडाळी, बऱ्याचशा अख्ख्या तालुक्यामध्ये ह्या रोयाचा हैदोस झालेला आहे। आणि हैदोस जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत शेतकरी या ठिकाणी पूर्णपणे हवालदिल झालेला आहे। या पुढे शेतकऱ्याला जर हा हैदोस थांबला नाही तर शेतकऱ्याला आत्महत्येशिवाय पर्याय उरला नाही। म्हणून आज आम्ही तुमच्या दालनापर्यंत या ठिकाणी धावत आलेलो आहे आणि आम्हाला अशी आशा आहे की साहेब आम्हाला तुम्ही न्याय देसान, एवढंच सर्व शेतकऱ्याच्या वतीनं बोलतो आणि थांबतो। जय हिंद, जय महाराष्ट्र।